नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतळ्या आयचे खबरो. कारवार माजाळी समुद्ररेळेर मच्छीमारी बंदर निर्माण कामगिरीची घोषणा प्रत्यक्षात जातले की कागदातच उरतले, सार्वजनिकालो प्रश्न. कारवार जिल्ह्याच्या माजाळी ग्रामाच्या अरबी समुद्ररेळेर 250 कोटी अनुदानाचे होड मच्छीमारी बंदर निर्माण कामगारी करूक राज्य सरकाराल्या प्रयत्नान शुक्रवार 2 सप्टेंबराक प्रधानी मोदीले बेंगळूर भेटीच्या कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई हेमी माजाळी मच्छीमारी बंदर निर्माण कामगिरीची अधिकृत घोषणा केली. ही अधिकृत माहिती मेळ्ळी खरी, पण हे बंदर जाल्यानंतर कारवार बैतकोल बंदरार आशिल्ले मच्छीमारी बोटी थिंच्यान माजाळी स्थलांतर करतले काय किते हो संशय माजाळीच्या मच्छीमाऱ्याक लागला. निवडणूक लागीं येतात अशी खूप घोषणा जातात, तितूंत खरेंच मच्छीमाराले हित आसा काय किते असो प्रश्न संबंधित सार्वजनिकाक लागला. या बंदर निर्माण प्रकल्पाक केंद्र सरकाराली संमती मेळ्ळा, कारण बंदर अभिवृद्धी जाल्यारच देश सामर्थ्यवान जाता अशें मोदीले स्वप्न. 8 वर्सांच्यान या योजनेसाठी वाट पळयत आशिल्ले तेका आज मंजुरी मेळ्ळी आणि ही बंदर कामगारी 3 वर्सां भितर पूर्ण जावूं जाय असो उद्देश आसा अशें बोम्माई हेमी सांगले. करावळी CRZ नियम गोंय आणि केरळ राज्याक आशिल्ले नियम कर्नाटक राज्याक ना. आता CRZ कर्नाटकाच्या मास्टर प्लॅनाक केंद्र सरकारान हिरवो कंदील दाखयला. राज्याच्या बऱ्याच वर्षांच्यान आशिल्ल्या समस्येचेर पडदो पडलो अशें मुख्यमंत्री बोम्माई हेमी स्पष्ट केले. जाल्यार माजाळीच्या सार्वजनिकाक एक प्रश्न पडला की गेल्ले थोड्या दिसां पयलीं माजाळी मार्केट ते हायवे पर्यंत रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण करचे म्हूण आमदार रुपाली नायक हेमी कामगारीचो बोर्ड लावन भूमिपूजन केल्ले. फाल्यांच्यान कॉन्क्रीट कामगारी सुरू जातली म्हूण सांगिल्ले, पण काम तर जालेच ना. बोर्डच ना पत्तो जालो. त्या रस्त्याचेर खड्ड्यात फक्त माती गायली, पण आता ती घातील माती वचून रस्तो आसा तसोच खड्डेमय जालो. हेजेन कितें साध्य जाता? अभिवृद्धीच्या नांवान फोटो मान बातमीपत्रांत येवन प्रसिद्धी, इतले शिवाय सार्वजनिकाक हेजो काय फायदो ना अशें सार्वजनिक म्हणटात. हो फक्त फुडल्या निवडणुकीचो स्टंट काय कितें अशें एक संशय येता. माजाळी बंदराचे बी अशें जातले काय कितें? फक्त बंदर हे कागदातच उरतले काय प्रत्यक्षात जातले असो सार्वजनिकाला प्रश्न. हेका आमदारान उत्तर दिवचे असे सार्वजनिकान म्हणला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्याली 1 वर्सा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. कारवार मेडिकल कॉलेजात 52 PG जागांचे वाटप. कारवार हिंगा कारवार इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्साक ह्या खेपे मेरिट तत्वाचेर 52 पदव्युत्तर वैद्यकीय जागांचे वाटप केला. MCC नीट कावन्सिलिंग आयोजित केले. तातूंतल्यान MBBS पासधारकाक सरकारी कोटा सकल क्रिम्सात वाटप केले. शरीरशास्त्र, जैव रसायनशास्त्र, न्यायवैद्यशास्त्र, मिनीजीवशास्त्र आणि शरीर क्रियाशास्त्र विभागात प्रत्येकी 5 जागा उपलब्ध आसात. जनरल मेडिसिन, शस्त्रचिकित्सा, गुंगी दिवचे, प्रसूती आणि स्त्रीरोग विभाग, हाड सांधी विभाग आणि औषध विज्ञान शास्त्र विभागात प्रत्येकी 3 जागा वाटप झाला. बालरोग विभाग, नाक, कान आणि गळी विभाग, रोगलक्षणशास्त्र विभाग आणि सामुदायिक वैद्यशास्त्र विभागात प्रत्येकी 2 जागा मंजूर झाल्यात. अचानक मोठो पावस पडिल्ल्यान शेतकऱ्याले लाखो रुपयाचे नुकसान. जोयडा तालुक्याच्या शिंगलगाव पंचायत वाठारात सांजे वेळार अचानक मोठो पावस पडिल्ल्यान भाताच्या लागवडीचे व्हड नुकसान झाले. गेल्या 2 दिवसांच्यान तालुक्यात जायत्या जाग्यार अचानक पावस पडटा. शिंगलगाव, जगलबेट, असू, रामनगर, अवेडा वाठारात सांजे वेळार मोठो पावस पडटा. पावस असो पडटा की 1 वरा भितर सगळे कडेन उदक जावन शेताचे खूप मोठे नुकसान जाता. शिंगलगाव वाडा हिंगा मंजुनाथ देसाई हेमगेल्या शेताची संरक्षण वणत पावसाक लागून कोसळली आणि भातांची शेतां धुवन वतून लाखो रुपयाचे नुकसान झाले. घराचेर झाड पडिल्ल्यान घर पुरायपणान नष्ट. कारवार शिरशी तालुक्याच्या ग्रामीण वाठारात शेकड्यांनी वर्सां पोरणे झाड मुळा सकट उखल एक घराचेर पण घर पुरायपणान नष्ट जावन घरात आशिल्ल्या 2 जाणांक ल्हान सहान दुखापत झाली. सगळे उत्सवाच्या वातावरणात न्हिदिले आसतना घराच्या फाटल्यान 10 वर्सां सुकून उबे आशिल्ले झाड मुळा सकट घराचेर पडले. भयंकर आवाज ऐकून ग्रामस्थांनी येऊन पळयले. या घडणुकेत 10 लाखाचे नुकसान झाला असो अदमास आसा.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार अंकोलात ब्लॅकमेलच्या त्रासान युवकाली आत्महत्या अंकोला कारवार जिल्ह्याच्या अंकोला शहरात सुहेल सुलेमानी वय 23 वर्षा मूळ उत्तर प्रदेश हेणी पैशाची मागणी करतल्या दुसऱ्याल्या त्रासान आत्महत्या करता म्हण स्वतःच्या भावाक व्हिडिओ रेकॉर्डिंग करून आत्महत्या करून गेली आपल्याक एकटो ब्लॅकमेल करता म्हण आपूण स्वतः जावन गळपास घेवन आत्महत्या करता मागील मरणाचो कोणाचे संशय घेनाका असो व्हिडिओ करून दवन सुहेल सुलेमानी हेणी गळपास घेवन आत्महत्या करून गेली अशें कळ्ळां या प्रकरणाची नोंद अंकोला पोलीस ठाण्यार जाला पोलीस पुढलो तपास करतात असे प्रसार माध्यमाक कळयला बेकायदेशीर साठवलेले सिलिंडर जप्त कारवार यल्लापूर तालुक्याच्या कन्नीगिरी ग्रामपंचायती बाबतीत कोर्सेत बेकायदेशीर रितीन साठवून दवरिल्ले सिलिंडर अधिकाऱ्यान जप्त केल्ली खबर मेळ्ळा कोर्सेत अतिक्रमण जमनीत मोलाली फकीर साहेब हेमगेल्या घरा कुशीक 30 सिलिंडर बेकायदेशीर आणि असुरक्षित साठवून दवरिल्ले काही खचित माहितीच्या आधारान अधिकाऱ्यान सिलिंडर जप्त केला म्हण माहिती मेळ्ळा या कारवाईचे पुढारपण तहसीलदार श्रीकृष्ण कामकर ग्रेड 2 तहसीलदार शिजी नायक हेमगेल्या नेतृत्वात झाले ISO 9001-2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्ट्सचे अधिकृत विक्रेते ओम शक्ती इंडस्ट्रीज काळबादेवी कॉम्प्लेक्स राष्ट्रीय महामार्ग देवबाग क्रॉस सदाशिवगड कारवार आमच्याकडे मेळटा सोलार ऑटोरेटिंग सिस्टम ETC and FPC मॉडेल सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम सोलार होम लाईट रूफटॉप सोलार सिस्टम ऑफ ग्रिड सोलार सिस्टम हीट पंप सोलार इन्व्हर्टर सोलार बॅटरी सोलार पंप सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर आजच भेट द्यात आणि खात्री करात ओम शक्ती इंडस्ट्री सदाशिवगड कारवार अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491 इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद.